या संदर्भातला एक रिपोर्ट देखील पाहणार आहोत. अनेक वाद, विरोध आणि अखेर उद्घाटन. संसद भवनाच्या नवीन इमारतीचं रविवारी उद्घाटन होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या वास्तूचं उद्घाटन होणार आहे. कशी आहे वास्तू, काय आहेत वैशिष्ट्य, पाहूयात लोकशाहीच्या रिपोर्टमधून. संसद भवनाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन. मोदी सरकारच्या दुसऱ्या टर्मची सुरुवात संसद भवनाच्या नवीन इमारतीचा प्रस्ताव आणि 10 डिसेंबर 2020 रोजी पंतप्रधान यांच्या हस्ते भूमिपूजन. युद्ध पातळीवरती काम करण्यात आलंय आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 28 मे 2023 रोजी लोकशाहीच्या मंदिराचं उद्घाटन केलं जाणार आहे. विक्रमी वेळेत ही नवीन वास्तू तयार करण्यात आली आहे. दरम्यान काय आहेत या संसद भवनाच्या नवीन इमारतीची वैशिष्ट्य, पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. लोकसभा आणि राज्यसभेसाठी आसन क्षमता वाढवली. लोकसभेसाठी 888, राज्यसभेसाठी 348 आसन क्षमता. दोन्ही सभागृहांमध्ये 1280 खासदारांची बैठक व्यवस्था. नवीन संसद भवनामध्ये संसदेच्या सर्व सदस्यांसाठी स्वतंत्र कार्यालय. लोकसभेचं सभागृह राष्ट्रीय पक्षी मोराच्या थीमवर. राज्यसभेच्या सभागृहाची रचना राष्ट्रीय फुल कमळाच्या थीमवर. अत्याधुनिक सोयी सुविधांनी आणि संरक्षणाच्या दृष्टीनंही परिपूर्ण त्रिकोणात्मक आकाराची ही इमारत. संसदेची नवीन इमारत भूकंपरोधक. लोकशाहीच्या मंदिरासाठी देशभरातील विविध भागातून विविध वस्तू मागवण्यात आलेल्या होत्या. पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. वुडन फ्लोरिंग त्रिपुरातील बांबू, सँडस्टोन राजस्थान, वाळू हरियाणा, सागवान लाकूड नागपूर, लाला पांढरे वाळूचे खडे राजस्थान सरमथुरा, भगवा हिरवा दगड उदयपूर, लाल ग्रेनाइट अजमेर, सर्व फर्निचर मुंबई, अशोक चिन्ह औरंगाबाद, जयपूरहून साहित्य, भिंतीवरील अशोक चक्र इंदूर. राष्ट्रपतींनी संसद भवनाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन करावं अशी विरोधकांनी मागणी केली आणि त्यावरून वादही झालाय. प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं आणि सुप्रीम कोर्टानं त्या संदर्भातील याचिका फेटाळली. मात्र विरोधकांनी उद्घाटनाच्या कार्यक्रमावरती बहिष्कार टाकलाय. एक भव्य, दिव्य आणि सर्व सोयी सुविधा युक्त अद्ययावत अशा संसदेचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे आणि लोकशाहीचं हे मंदिर रविवारपासून खुलं होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकशाही मराठी. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.